नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहा पॉसिबल है. आता पाहूया सविस्तर बातम्या. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. सागरी महामार्गावरील आठवडा बाजार हलवण्यास नागरिकांनी आज विरोध दर्शवला. नागरिकांनी आज नगर परिषदेत धडक देत नगराध्यक्षांना तसं निवेदन दिलं. पाहूयात. काही शासनाचे एसओपी होते. त्या एसओपी प्रमाणे काय झालं होतं की गर्दीचं ठिकाण तुम्ही स्प्लिट करा, लोकांची गर्दी होणार नाही, क्राउडेड एरिया जे आहे तिथे स्प्लिट करा, कमीत कमी लोकांना त्या ठिकाणी जाता आलं पाहिजे आणि गर्दी होऊ नये. एसओपी होती कोरोनाच्या काळात. तर त्याचा एक भाग म्हणून काय करण्यात आलं होतं की याचं आपण विकेंद्रीकरण जेणेकरून सगळे लोक एकत्र ठिकाणी बाजाराला येणार आणि मग त्याच्यासाठी उपाययोजना म्हणून त्यावेळेच्या प्रशासनाने असा निर्णय घेतला होता की बाबा सागरी महामार्ग दुर्घटनेची जी जागा आहे रस्त्याची, तर त्या ठिकाणी सफिशियंट स्पेस आहे की तिथे छोटे छोटे विक्रेते आहेत ते आपलं शेतमालाचं विक्री करण्यासाठी योग्य पद्धतीने करू शकतील आणि एकंदरीत रचना लक्षात घेतली तर देऊळवाडा भाग, वायरी भाग, रेवटाळा भाग, या बाजूने धुळीवाड्याचा भाग, त्या लोकांना तिथे चांगला ऍक्सेस आहे. ते पटकन येऊ शकतात, घरी जाऊ शकतात आणि त्याच्यामुळे कंजेस्टेड एरियामध्ये क्राऊड होऊ नये म्हणून ते चांगला उपाय त्या ठिकाणी होता. आणि भविष्यामध्ये काय झालं तर लोकांना तो सूट, त्या ठिकाणी त्या बाजाराचं असलेलं अस्तित्व हे लोकांना सूट झालं. त्यामुळे एवढंच लोकांच्याही अंगवळणी पडलेलं आहे की आता घरामध्ये वयोवृद्ध माणसं आहेत, महिला वर्ग आहे, काही लोकांच्या घरामध्ये अशी परिस्थिती आहे मॅडम की घरामध्ये अंतरुणावर असलेला माणूस आहे, त्याला सांभाळणारा घरात दुसरा एकच माणूस आहे, त्यांना ते तिथं पायपीट करून तिथं बाजारात या आणि पुन्हा घरी जा, त्यांना अगदी कन्व्हिनियंट आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये हा जो वयोवृद्ध गट आहे म्हणा किंवा महिला वर्गात महिलांच्या समस्या घरामध्ये खूप असतात, त्याच्यावरती अनेक जबाबदाऱ्या घरामध्ये असतात, लहान मुलांच्या जबाबदाऱ्या असतात, घरातल्या माणसांच्या जबाबदाऱ्या असतात आणि व्यवसायाच्या जबाबदाऱ्या असतात आणि या सगळ्या माध्यमातून त्यांना बाजारासाठी म्हणून मुद्दामून वेळ काढून पायपीट करून त्यांना तुम्ही इथंच या, अशा प्रकारची जी मागणी जी आहे ती करणं माणूस सहनशील होणार नाही. आणि एकंदरीत मालवणचा भौगोलिक परिस्थिती आपण विचार केली कसं आहे मालवण, या बाजूने वायरी गाव आहे, या बाजूने कोळम गाव आहे, दिवे गाव आहे, कातवड गाव आहे, कांदळगाव आहे, धुळी आहे, पलीकडे घुमडे कुंभारवाट आहे, यासारखी अनेक गावं याला जोडलेली आहेत शहराला. प्रत्येक गावाचा आठवडा बाजार भरतो का, घुमड्यामध्ये बाजार भरतो का, कुंभारवाटला बाजार आहे का, कोळमला बाजार भरतो का, दिव्यामध्ये बाजार भरतो का, असं होत नाही. तर हे सगळी माणसं कुणावर अवलंबून आहे तर मालवण शहरामध्ये असलेल्या बाजारावरती अवलंबून आणि त्यांना जर एखाद्या ठिकाणी जर सोयीचं असेल तर ते बंद करणं कितपत योग्य. या दृष्टिकोनातून प्रशासनाने सुद्धा एक तसा लोकाभिमुख विचार करणं अपेक्षित आहे आमच्या दृष्टीने की हा बाजार चालू राहण्यासाठी प्रशासनाने देखील
काही कुठं नियमामध्ये ते बसवून काय उभं करता येईल, लोकांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काय करता येईल याचं कुठेतरी आपण विचार करणं गरजेचं आहे. आता काय आहे, विरोधाला विरोध अपेक्षित आहे. सगळ्यात महत्वाची त्यांनी मागणी केली तर हो, मग त्यांनी 800 लोक आणले, 800 सह्या आणल्या, आम्ही 1600 सह्या आणल्या, त्यांनी 3200 सह्या आणल्या, आम्ही 8000 सह्या आणल्या. काही नव्हतं. कॉम्प्लेक्स सोल्युशन बिझनेस ते आपण कसं काढणार आहे? सह्यांचं निवेदन देऊन 10,000 सह्यांचं निवेदन देऊन आणखी 50,000 शहरातली माणसं आणून आपण रिप्रेझेंटेशन करून प्रशासनावर दबाव आणून असं करायचं आहे का? हा लोकशाही मार्ग आहे का? तर निश्चितच आहे. किंवा एका विशिष्ट समुदायाच्या साठी आपण इतर सगळ्या नागरिकांचा आपण जनमत विचारात न घेता आपण एक असा आर्बिट्ररी ऍक्शन्स किंवा आर्बिट्ररी आपण डिसिजन घेणार आहोत का? तर निश्चितपणे आपल्याला तसं तयार आहे. कारण नगरपालिकेचे असतील नियम, नगरपालिकेचे असतील कायदे स्थानिक पातळीवर करायचे असतील पाहिजे आणि नागरिकांचं मत, नागरिकांची सोय, लोकांचं हित ह्याचं सगळ्याची सांगण म्हणून आम्हाला या तुमच्याकडून निर्णय अपेक्षित आहे. आता काल आमची सभा झाली नारायण मंदिरामध्ये आमची सभा झाली. अवघ्या मला तरी त्या सभेबद्दल काही प्रत्यक्ष माहीत नव्हतं. आम्ही आमच्या गुरुवर्गीयांच्या उत्सवात असताना अचानक व्हॉट्सअपवर एक मेसेज आला आणि ते व्हॉट्सअपवरची जी पोस्ट आहे ती बघून आम्हाला वाटतं की कोणीतरी चांगलं इनिशिएटिव्ह घेतोय, तर आपण निश्चितपणे त्या विषयामध्ये आपण संबंधित आहोत, आपणही गेलं पाहिजे. पण आम्ही त्या ठिकाणी सभेला गेलो. तर मॅडम आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून नगराध्यक्ष मॅडम आणि शासकीय प्रमुख म्हणून असणे एवढी वाटत. आता तुम्हाला खरोखरच नम्र सांगतो की कालच्या सभेमध्ये एकाही माणसाने किंवा एकाही नागरिकाने आपल्या लोकप्रतिनिधीच्या विरुद्ध म्हणा किंवा प्रशासनाच्या विरुद्ध म्हणा कसल्याही प्रकारची कालच्या सभेमध्ये मी अतिशय त्याने सांगितलं, गर्वाने सांगितलं आमच्या वॉर्डच्या नगरसेविका मॅडम, चव्हाण मॅडम त्या ठिकाणी होत्या, आमच्या अंबेडकर मॅडम होत्या, त्या ठिकाणी आमच्या आडकर मॅडम होत्या, दादळकर मॅडम होत्या. आम्ही वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या घटकातली माणसं होती. आणि असं कुठेही झालं नाही की आता चला काढूया 2000 लोकांचा मॉक आणि नगर परिषदेवरती मोर्चा नेऊया आणि या आंदोलन आपल्याला पाहिजे तसंच लोकांचं अजूनही म्हणणं काय आहे की अतिशय निर्णय घेताना अतिशय इतक्या सेन्सिटिव्ह पद्धतीने घ्यावा की बॅलन्स झाला. या ठिकाणी व्यापाऱ्यांचं कल्याण, या ठिकाणी असलेलं नागरिकांचं हित आणि त्या ठिकाणी येणाऱ्या विक्रेत्यांचं हित, या तिन्ही कालच्या सभेमध्ये आमच्या या मुंबरकर मॅडम आहेत, चव्हाण मॅडम आहेत, त्यांनी भूमिका मांडली. माझ्या मते मुंबरकर मॅडमने याच्यापूर्वी निवेदन मॅडम आपल्याकडे दिलं होतं या संदर्भामध्ये आणि त्यांनी तुम्हाला रिक्वेस्ट केलेली आहे की हा बाजार का हलवू नये आणि त्याची काही कारण त्यांनी निवेदनात दिले. कारण आमच्या चव्हाण मॅडमनी देखील उघडपणे त्या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे की त्या नागरिकांच्या सोबत आहे. ललित चव्हाण यांच्याशी आमचा पूर्व संपर्क झालेला आहे, तर त्यांनी काल ते उपलब्ध नसल्यामुळे येऊ शकले नाही, तर त्यांनी देखील आम्हाला पाठिंबा त्या ठिकाणी दर्शवलेला. तर आम्ही सर्वप्रथम आमच्या वॉर्डचे जे सगळे पाटकर साहेब आहेत तेही आमच्यासोबत आहेत, म्हणजे आमचे सगळे जे नगरसेवक मंडळी आहेत जे आमचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करतात, तर निश्चितपणे आम्ही त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो की ते आमच्यासोबत आहे. परंतु ते आमच्यासोबत आहेत म्हणून आम्हाला तसं नको, आम्हाला निर्णय पाहिजे, त्याच्यावर कुठेतरी कॉम्प्लेक्स सोल्युशन पाहिजे. हा प्रश्न कसा आहे, एकदाच त्या ठिकाणी तो निर्णय करण्याचा मुद्दा आहे. आठवड्या बाजाराचा मुद्दा या वर्षी आला, पुढच्या वर्षी आला, त्याच्या पुढच्या वर्षी आला, असं नाही झालं पाहिजे. तर त्याचं जे काही नियोजन आहे, त्याचे जे काही चौकट आहे ते तुम्ही आताच म्हणण्यापेक्षा या विषय आता आल्याच आहे आपल्यासमोर, तर त्या ह्याच्यामध्ये तुम्ही तो काय करा, सॉर्ट आउट करा, अशी आमची त्या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे. सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आता तुम्ही सगळ्यांनी पण ऐका. आपल्या निवेदनात मुद्दे प्रत्येकाला मी ते निवेदनाची कॉपी देऊ शकत नाही, तर एक एक मुद्दा आहे तो आपण याला सांगूया आणि मुद्दा सांगितल्यावर त्याच्यावर आमचं काय सोल्युशन आहे नागरिक म्हणून आम्ही तुम्हाला काय प्रशासनाला मदत करू शकतो हे आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो. म्हणजे ते बंद करा आणि बंद नाही करा असं आपल्याला वाद नाही करायचं. आपल्याला मार्ग पाहिजे म्हणून आम्ही सोल्युशन घेऊन आलेलो आहोत. माझ्या माहितीप्रमाणे अगोदरच्या निवेदनांमध्ये तर सोल्युशन नाही आहे. हे असं झालं पाहिजे एवढंच म्हणणं आहे, काय झालं पाहिजे किंवा त्याच्यातून आपण काय मार्ग काढूया असं आपल्याकडे आलंय का मॅडम? सोल्युशन तुम्हाला कोणी दिलंय का? नाही दिलेलं. पण आम्ही निश्चितपणे त्याचा विचार केला की गरज आमची आहे, नागरिकांची गरज आहे, याच्यात नागरिकांचं हित आहे,
तर मग नागरिकांनी सुद्धा त्यांची जबाबदारी म्हणून नगरपालिकेला मदत केली पाहिजे आणि आपले सुद्धा काही सोल्युशन्स असतील तर ते तुम्हाला आम्ही दिलेले आहे. तर आमचं पहिलं सोल्युशन ट्रॅफिकच्या मुद्द्यावर आहे. ट्रॅफिकचा मुद्दा निवेदनाचा त्यांचा मुख्य मुद्दा महामार्ग देऊळवाडा कोळप हा जाणारा जो सागरी महामार्ग आहे, या सागरी महामार्गावर प्रचंड ट्रॅफिक होतं. प्रचंड ट्रॅफिक झाल्यामुळे एवढं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स होता म्हणून तिथे बाजार नव्हते. हा त्यांचा प्राथमिक मुद्दा आहे. आता आपण एक त्या ठिकाणची रचना लक्षात घेऊ. कशी पोझिशन आहे, मालवण कसा कसा रस्ता असा पूर्व पश्चिम आहे आणि उत्तर दक्षिण असा त्याला अटॅच असलेला अंतर्गत सागरी महामार्ग. आता सागरी महामार्ग या ठिकाणी जर आपण पूर्ण लोकेशन विचारात घेतलं तर त्या रस्त्याच्या बाजूला सुद्धा साईड पट्टीला प्रचंड जागा आहे. अशी पोझिशन नाहीये की सगळे व्यापारी म्हणजे आपल्या समोर जे पिक्चर उभं केलं जातंय की नाही ते वस्तुस्थितीला का धरून नाहीये हे आता मी तुम्हाला सांगतो. मला बाकी कोणावर टीका करायची नाही, कारण आम्ही आमची बाजू घेऊन आलेलो आहोत. ती आमची बाजू तुम्ही ऐका. बाजू अशी आमची आहे की त्या सागरी महामार्गाला साईड पट्टी आहे. मालवण बाजारपेठेत कशी पोझिशन आहे का की मालवण भरत टाका किंवा स्टेट बँक जुनी इथपर्यंत जरी जागेचं नुसतं चालत जरी पाहणी केली तर जरा सुद्धा जागा फुटभर जागा नाहीये त्या ठिकाणी. तरी सुद्धा तिथे आम्ही सगळे नागरिक ऍडजस्ट करतोय ना. आमची काही त्याच्यात हरकत आहे का? कुठल्या तुम्ही आमचे हे 2 वॉर्ड सोडूनच द्या. हे जे 21 वॉर्ड आहे आताच्या प्रमाणे कुठल्या नागरिकांनी तुम्हाला आपल्याला निवेदन दिलं की नाही आम्हाला अडचण होते? ऍडजस्ट करतात, ऍडजस्ट करून घेतलं पाहिजे. आणि म्हणून ऍडजस्ट करून घेण्यासाठी आम्हाला आता नुसतं व्हर्बली काही नको आहे. आम्हाला ते सगळं रिटर्न मध्ये तुम्ही बसू, कायद्याच्या कक्षेमध्ये ते तुम्ही आम्हाला बसू. आता आमचं म्हणणं काय आहे, व्यापारी तिथे बसतात, ट्रॅफिक होतं ना. तर आत्ताची पोझिशन अशी आहे की रस्त्याच्या डाव्या बाजूला व्यापारी बसतात, विक्रेते, व्यापारी शब्द चुकीचा वापरतो, विक्रेते आपण म्हणूया, शेतमालाची विक्रेते करणारे व्यक्ती या डाव्या बाजूने बसतात, उजव्या बाजूने बसतात. स्वाभाविकपणे मध्ये जागा कमी, बरोबर आहे. आता आपल्याला काय करता येईल, वाहतुकीची अडचण खरं होत नाही आपण, पण मी आता मानून चाललोय होते असं धरून चालूया. आपलंही प्रशासनाचं मत झालं नाही तर वाहतुकीची कोंडी होण्यासाठी, तर मी तुम्हाला आधीच त्याचा एक आमचा प्रस्ताव देतो की तुम्ही रस्त्याच्या कुठल्याही एक बाजूला डावी घ्या नाही तर उजवी बाजू, मग ते देऊळवाड्याच्या पुलापासून थोडं अंतर सोडून अगदी तो BSNLचा टॉवर आहे त्या ठिकाणी तिथून तुम्ही पकडा. ते जाऊ दे ना कोळमच्या पुलापर्यंत, काय प्रॉब्लेम आहे. आम्ही कुठे म्हणतोय की इथून ते इथपर्यंतच बाजार भरला पाहिजे आणि मग तिथे कोणती होते आणि मग तसं आमचं म्हणणंच नाहीये. आपण काय करूया, डाव्या बाजूने किंवा उजव्या बाजूने एक कुठली लेन पकडूया, त्या लेन पासून तुम्ही स्टार्टिंग पॉईंट सुरू करून द्या. ते एंड पॉईंटची काही गरजच नाहीये, कारण संपूर्ण तो तिकडचा जो पट्टा आहे तो वस्तीचा नाही. ठराविक BSNL टॉवरचं तिथे जागा बघितली, तिथे गावकर कुटुंबियांची घरं आहे, दोन्ही बाजूला गावकर कुटुंबियांची जागा आहे आणि तिथून सोडलं तर पुढे सगळं कांदळवन आहे. पुढे सुधीर मांजरेकर यांचं घर आहे, तिथून पुढे सोडलं तर डायरेक्ट पुढे आजगावकर बंगला, अशी पोझिशन आहे. काय आहे तिथे लोकवस्तीचा काय प्रॉब्लेम आहे? काहीच नाहीये. मग इथे आपल्याला जागा रिकामी असताना रिटर्न प्लेसवर काय करता येईल का, याचा मॅडम तुम्ही विचार करा. बरं, दुसरी गोष्ट, ट्रॅफिकचा मुद्दा असू शकतो असं आपण म्हणून चालेल. तो कसा असू शकेल, इथं व्यापारी आहे, मी आता समोर उभा आहे, मी माझी भाजी निवडतोय, मला कुठली पाहिजे, माझ्या पाठीमागे दुसरा व्यापारी, इथं दुसरा कस्टमर त्याची भाजी निवडतो, मध्ये जागा कमी झाली, बरोबर आहे. आपण करू ना, एक व्यापाऱ्याने विशिष्ट अंतर सोडून दुसऱ्या व्यापाऱ्याने आपलं दुकान टाकायचं, म्हणजे त्या दुकानदाराकडे जे कोण लोक येतील ते राहतील ना त्या मधल्या भागामध्ये. एसटी आली, वाहन आलं, त्यांचं म्हणणं की ॲम्ब्युलन्स जात नाही, अशी कुठली घटना मॅडम आपण दाखवावी रिटर्न मध्ये की आपल्या प्रशासनाकडे कसं रिपोर्टिंग झालेलं आहे की या सोमवारच्या बाजारामध्ये त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स थांबली गेली आणि तिथं असलेला माणूस जगावला किंवा त्याला उपचारासाठी निलंबन झाला. मॅडम, नागरिक सुद्धा आहे की प्रत्येकाच्या घरात अशी परिस्थिती असते, कुठला कुठली आजारी असतो, लोक काढून देतात वाट. अग्निशमन दलाची गाडी आली, सांगावं लागत नाही लोकांना की बाजूला व्हा बाजूला व्हा. मॅडम प्रत्यक्ष काम असतात, प्रशासकीय प्रमुख मंत्री, नागरिकांचे प्रमुख म्हणून मॅडम एक फेरफटका मारावा आणि लोक काय विकायला आणतात याची आपण एक कुठेतरी एक जंत्री बनवा. अगदी प्रत्येक दुकानाकडे त्याचं दुकानदाराचं नाव, विक्रेत्याचं नाव, दुकानदार म्हणत नाही विक्रेता, की त्या दिवशी तिथे विकायला येतो तो काय आणतो, तो लिंबू, मिरची, आले, फ्लॉवर, सगळ्या प्रकारच्या भाज्या. ते तो आयटम भाज्यांचा संपला, दुसरी गाडी एखादी असते फळांची, ते संपलं की तिसरी कपड्याची, ते संपलं
की आणि काहीतरी फिट हे झाली ही पोझिशन मॅडम आपण कधी बघितली आहे का, किंवा तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला असेल तर नसेल तर तो निश्चित करा. कारण त्या ठिकाणी फक्त शेतमालामध्ये काही येत नाही. ते काय येतं मी ते तुम्हाला सांगतो. सगळ्या प्रकारची भाजी येते, सगळ्या प्रकारची फळं येतात, आणि तिसरी गोष्ट येते फुलांची झाडं निघणे. चौथा आयटम मॅडम मला तुम्ही दाखवावा. मी माझा हे निवेदन मी मागेन. इथं चौथा आयटम मला तुम्ही दाखवा की ज्याच्यामुळे इथल्या बाजारपेठेवर परिणाम काय आहे ते प्रत्यक्ष पाहणी आपण करावी. कारण काय आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण दुसरी बाजू अशी कन्सिडर करूया. कडधान्य विक्री जातात का, मिरच्या कधीतरी सीझनल येतात, अदरवाईज येतात का नाही, कपडे विकायला तिथे येतात का नाही, आणि काही अशा वस्तू ज्या आहेत अगदी आपण जनरलाइज करूया हा सब्जेक्ट. सीझन मध्ये आंबे विकायला येतात का तिथे, की ज्या इथे बसलेल्या महिला ज्या आमच्या आहेत गावागावात येऊन श्रम करून येतात त्यांच्या व्यापारावर परिणाम होईल असं तिथे कोण आंबे विकायला येतं का, फणसाचे घरे कोण विकायला येतं का, करवंद कोण विकायला येतं का, चाफ्याची फुलं विकायला येतं का, गुलाबाची फुलं कोण विकायला येतं का, कोणी येत नाही. मग अशा पद्धतीने तुलनात्मक अभ्यास जो आहे मॅडम तो अत्यंत गरजेचा आहे. व्यापारावर परिणाम होत असेल दाखवला पाहिजे. आम्ही दाखवतो तो होत नाही, मग आमचा विचार व्हायला पाहिजे. अशा पद्धतीमध्ये तुम्ही हा सब्जेक्ट आहे तो कन्सिडर करा. आमचे मॅडम पॉईंट ऐकून घेऊ नका, इट शुड बी नोट डाऊन. कारण काय, हे निवेदन आहे ते उद्या फाईलला राहणार. आमचे हे सगळे मुद्दे मी जे काही बोलतोय हे सगळं ह्याच्यामध्ये एक मुद्द्या स्वरूपात आहे. मॅटर आम्ही जनरलाइज केलेला आहे मुद्दा. मला तुम्ही असं मॅडम दाखवायचं उद्याच्या सोमवारच्या बाजारामध्ये की या सीझन मध्ये जे ग्रामीण भागामध्ये येतं शेतपीक, शेत उत्पादन, जी आपल्या महिला वर्ग बिचारा कष्ट करून त्या ठिकाणी त्या गर्दीमध्ये बसलेल्या असतात, त्यातली एक वस्तू तिथे आहे का. जर त्याचं उत्तर होकारार्थी असेल तर आम्ही या मुद्द्यावर आम्ही आमचं म्हणणं मागे बरोबर आहे का, बरोबर आहे का, फणसाच्या घरी विकायला पण आहे का तिथं. जो त्या ठिकाणी एक निर्माण करण्यात गेलेलं चित्र आहे. आमचे 800 ग्राहकांवर परिणाम होतो. मी बाजारपेठेतल्या कुठल्याही व्यापाऱ्याच्या अगेन्स्ट नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की हा बाजार बंद होण्यासाठी जी कारणं दिलेली आहे ती सही होती. व्यापाऱ्यांच्या निश्चितपणे समस्या असतीलच. व्यापारी जे आहेत ते आमच्या नागरिकांवरच कुठेतरी आम्ही त्यांच्याकडे घेणार म्हणून त्याच्यावर त्यांचा व्यापार चालणार, ऍडमिटेड फॅक्ट. पण हे चित्र दाखवण्यासाठी जे कारण दिले तर ते संयुक्तिक नाही एवढा. पुढे मला मिरची लागते जेवणाला म्हणून तुम्ही किंवा इथं उपस्थित असलेले जे कोण नागरिक आहे 5 किलो मिरची आणता का कोणी तुम्ही नाही ना. मग त्या दिवशीसाठी आपण पुढच्या 2 दिवसाची तसलीच म्हणून आपण मला टोमॅटो घेणार. पेरिशेबल नेचरच्या गुड्स आहेत त्या, बरोबर आहे की नाही. नाशवंत वस्तू आहेत त्या. फ्लॉवर घेतलं तर किडे पडणार, फ्लॉवर कोबी घेतला तर तो खराब होणार आहे, टोमॅटो घेतले तर ते खराब होणार आहे, त्याच्यात कीड पडणार आहे. मग मी काय करेन, आठवडा बाजार 1 रुपयाने कमी म्हणून मी 25 किलो टोमॅटो घेईन का, अजिबात करणार नाही. मी काय करणार, फारपर्यंत 2 दिवसाच्या सोयीचं घेईन. तिसऱ्या दिवशी मला इथं यायला पाहिजे ना. काय करणार मी, आठवड्या बाजाराची मी वाट बघणार आणि तिथं त्याच्यासाठी मी पुढचे 5 दिवस उपाशी राहू, त्याचे पुढचे दिवस मी भाजी नको करू. मला भाजी नाही मिळाली तर मला कडधान्य घ्यायला इथे यायला पाहिजे ना. पण ही बाजू कधी जी आहे, कारण विषयाचे मॅडम कमजोरी खूप आहे, त्याच्यातून आपल्याला सुवर्णमध्य काढून मार्ग काढायचा आहे. त्यामुळे आपल्याला आमची अशी विनंती आहे की कुठल्याही पद्धतीच्या प्रेशरला आपण कोणी बळी पडू. आमच्या नागरिकांच्या हिताचा निर्णय, त्याचा निर्णय घेत असताना आमचे मुद्दे कन्सिडर करा. आम्ही भावनिक नको आलो तिथे पण त्या ठिकाणी आम्ही आमचं रडगाणे घेऊन आलेलो नाही. आमची रास्त मागणी मॅडम आम्ही, आणि त्यामुळे ती कन्सिडर होणं. पुढचा मॅडम मुद्दा आहे असेल तर तुम्ही मला करेक्ट करा. त्याच्यामध्ये काय होतं, लोकांची काय मागणी होती स्थानिकांची की हे बाहेरनं व्यापारी येतात की नाही, त्याच्यामुळे फार आमचं नुकसान झालेलं आहे. सगळे लोक येतात ते कमी दराने त्यांच्याकडे भाजी घेतात. आमचे नेहमीचे जे कोण भाजीवाले किंवा अन्य कोण स्थानिक विक्रेते आहेत ना त्यांना फार त्याचा त्रास झालेला आहे. त्यांना आधी इथनं घालवा आणि दुसरीकडे नाही. ही पोझिशन 460 5 years. आता हेच लोक म्हणताय ह्यांना इथून तिथे
सत्कार करण्याचे आले ना आपण मुद्दाम आहे. तर हा आता 22 वर्ष का तर ट्रॅफिक सर्च कारण ह्याची कन्सेप्ट इथं येऊन आम्ही तो व्हिडिओ पाहिला ना तुम्ही सगळ्यांनी व्हॉट्सअपवरती. अशा प्रकारचं त्यांचं ते काही म्हणणं आहे ते थोडंसं असं वाटतं की आम्ही म्हणतो त्याप्रमाणे होणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा तो आग्रह दिसतो. जसं काही मॅडम आम्हाला आमच्या मनामध्ये जनतेच्या मनामध्ये फीट आहे तुझ्या संवाद बाजार त्या ठिकाणी कोणी त्यांना व्यापाऱ्यांना विक्रेत्यांना तिथे त्रास देण्याचा प्रयत्न केला काय कसा लागतो आणि त्याचा कॉम्प्लिजन्स हा इतक्या सिरियसनेसने घेतला गेला पाहिजे की आपण त्याला वॉर्म केलं पाहिजे की असं नाही झालं पाहिजे असं आम्हाला नको. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या देववाडा मालवणीतला आठवडा बाजार निर्णय कामाने अशी या उपस्थितातल्या सगळ्या कुटुंबातल्या प्रत्येक माणसाची एक नम्र विनंती तुमच्याकडे आहे. तर त्या विनंतीचा तुम्ही सन्मान करा आणि ह्या लोकहिताचं सगळं ते जे सगळं तुम्हाला या ठिकाणी काय म्हणतात त्याचं प्रतिबिंब दिसतंय त्याचा तुम्ही आदर करून आम्हाला कोणाला तरी तुम्हाला वाटतं की तिथं जागेवर येऊन तुम्हाला वाटत असेल आपण सोमवारी उद्याच्या त्या विक्रेत्यांना आपण तिथं बसवूया. तुम्ही सांगा त्या विक्रेत्यांना की बाबा तू इथं बसायचं तुझ्यानंतर अमुक एक 25 फूट नंतर सोडून त्याने बसलं तर बसणार कुणीही नाही. आणि नाही बसले तर आम्ही त्यांना इन्सिस्ट करू तसं करण्यासाठी नागरिक म्हणून. कारण ते आमच्या सोयीसाठी तुम्ही करताय ना आमची सुद्धा इक्वल रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये आम्ही तिथं इम्प्लिमेंटेशनसाठी आम्ही सहकार्य केलं पाहिजे. केवळ असं म्हणून बाजार बंद करून टाका अशा पद्धतीचं एक म्हणणं किंवा मागणी करणं हे जस्टिफिकेबल नाही, हे योग्य नाही. आणि या जनमताच्या विरुद्ध जसं तुम्ही फेडरल बॉडीमध्ये या विषयाचं डिस्कशन करा पुरेसा तुम्ही वेळ घ्या आणि याच्यातून काही सुवर्णमध्ये काढता येत असेल तर निश्चितपणे काढा. पण त्याचा अल्टिमेटम जो आहे तो बाजार तिथनं घडू नये अशी आमची इच्छा आहे. त्या ठिकाणी मला बोलण्याची सगळ्या नागरिकांच्या मुली मला लोकांनी संधी दिली त्यांचे शेकडचे आभार मानतो. डायसने सुद्धा आमचं व्यवस्थित ऐकून घेतलेलं आहे आमचे मुद्दे नोट डाऊन केलेले आहेत. त्याही व्यतिरिक्त आमचे जे निवेदन आहे मॅडम कन्सिडर करा. तुम्हाला काही मदत पाहिजे ते आम्हाला सांगा. आमच्यातला एकही माणूस तुम्हाला कधीही त्या ठिकाणी अरेरावीची भाषा करणार नाही, उद्धट काही बोलणार नाही, तुम्हाला सगळं सहकार्य करतील. आमचे नगरसेवक सगळे सक्षम आहेत त्या ठिकाणी मदत करण्यासाठी. माटकर साहेब आहेत, राजूर साहेब आहेत, आमचे चव्हाण साहेब आहेत, चव्हाण मॅडम आहेत, उंबरकर मॅडम. 6 नगरसेवकांचं 6च्या 6 नगरसेवकांबद्दल आमची खात्री आहे की आमच्या या विषयामध्ये ते आमच्या पाठीशी राहणार. कारण निश्चितपणे त्याचा मार्ग निघाला. त्यामुळे हा फार क्लिष्ट विषय आहे असं जे काही निर्माण केलेलं आहे ते जसं काही नाही आहे प्रत्यक्षामध्ये ते आपण सॉर्ट करूया आणि आमचा बाजार त्या ठिकाणी कसा येईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि आमची तुम्हाला शेवटने सगळ्यांच्या वतीने विनंती घेऊन आठवडा बाजार घेऊ नये याच्यासाठी जरा उद्याचा सोमवारचा बाजार सुद्धा त्या ठिकाणी भरला जावा. याच्यासाठी प्रशासकीय पातळीवर जे काही तुमच्या माध्यमातून तुमच्या अधिकाराचा वापर करून जे ते करत नाही ते तुम्ही करा. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची तेढ नको झाली पाहिजे. आम्ही कोण आहोत? आम्ही निवेदन ज्यांनी मागणी केली त्यांचे शत्रू नाही. तिथं उपस्थित असलेले माणूस कोणीही याच्यातला एक माणूस त्याच्या भाजी विकायला बसत नाही. नोबडी इंटरेस्टेड इन द बिझनेस. ज्या दिवशी त्या ठिकाणी होतो त्या दिवशी त्या बिझनेसमध्ये इंटरेस्टेड असलेला यामध्ये एकही माणूस नाही. आहे का कोण? कोणी इथं भाजी विकायला बसतं नाही, काही नाही. हे अगदी न्यूट्रल पर्सन आहे की ज्यांची खरी रिक्वायरमेंट ही कन्सिडर करा. सगळ्यात आणखी महत्वाची त्याच्या महिला वर्गांचं म्हणजे महिला वर्गांचं नाही, हा सर्वांचाच आहे. ते जे नागरिक जे उपस्थित आहे हे नागरिक कालही आमच्या मीटिंगमध्ये होते, जे उपस्थित प्रश्न तिथे मांडले ते हे सगळ्यांच्या अनुमतीने संमतीने होते. आणि ते आम्हाला मला वाटतं आम्ही जेव्हा काल हा विषय चालू झाली त्यावेळी आम्हाला काही लोक भेटतायत की तुम्ही जे करताय जे निवेदनं देताय ते योग्य रीती आहे. कारण आम्हाला येणारा जे बाजार आहे तो इथे जवळपास आहे आणि जवळपास असल्यामुळे आम्हाला बरं पडतं, पार्किंगसाठी बरं पडतं आणि सुटसुटीत 10-15 मिनिटात आम्ही इथून बाजार घेऊन निघून जातो. त्यामुळे इकडून येणारा जो आता माझंच घर आहे ते 5 मिनिटावर आहे.
मग 5 मिनिटावर मी जाऊन कधीही बाजार माझ्या वेळेत त्या वेळेत आणि बाजार तसा काय पूर्ण दिवस नसतो किंवा 8 दिवस नसतात, फक्त त्या सोमवारी 4 तास ते 5 तास भरतात. 1 वाजल्यापासून तिथे ट्रॅफिकही नसतं आणि त्या ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम सांगितला जातो तो ट्रॅफिकमुळे हा प्रॉब्लेम नाहीये. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही स्वतः येऊन सोमवारच्या बाजारमध्ये येऊन बघू शकता. दुसरी गोष्ट आहे, आम्ही जी जवळची माणसं आहेत त्यांना असं वाटतंय की हा जो तिकडच्या साईडचा सगळी माणसं आहे की हा बाजार कधीही बंद होऊ नये. आमचं तर सगळं नागरिकांचं हेच मत आहे. लेडीज लोक आज आहेत, लेडीज लोक कामं करणार, नुसतं बाजारात येणार, इथे 1 तास लागणार. दुसरी गोष्ट, यायला इथे 60-70 रुपये रिक्षाला द्यावा लागणार, जाताना 60-70 रुपये द्यावे लागणार. पण आज तिथे जो बाजार भरतो त्याच्यामुळे तिथली जी आमची लोक आहेत ती 5 मिनिटात जाऊन तिथून पटकन बाजार घेऊन येऊ पण शकतात. म्हणजे जो 10-15 मिनिटाचा बाजार आहे तो इथे आम्हाला 1 तासासाठी यावं लागणार. त्याच्यामुळे मी सगळ्यांच्या वतीने सांगते की आम्हाला तिथे बाजार हवा आणि तुम्हाला प्रशासनाला जर काही मदत हवी असेल की तिथे काही हे असेल तर आम्ही सर्व नागरिक तिथे येऊन तुम्हाला मदत करू शकतो. एवढंच मी त्यांच्या वतीने असंच मत आहे की जो आता गेली 6 वर्ष मागची 6 वर्ष आठवडा बाजार तिथे भाऊ तो तसंच चालू आहे. का तर आम्ही सर्व महिला गृहिणी आहोत, काही व्यवसाय करणारे आहोत, ज्या कामानिमित्त काही बाहेर पण ठेवून निघून जातो. सोमवारचा बाजार ज्या दिवशी भरतो त्या दिवशी आम्ही सकाळी आमची घरातली कामं आटपून आम्हाला आमच्या वेळेनुसार जसा होईल 2 वाजेपर्यंत तिथे बाजार असतो, 12 वाजता म्हणा 1 वाजता म्हणा जसं आम्हाला सोयीस्कर होईल त्यावेळी आम्ही जाऊन तो भाजीपाला घेऊन येतो. त्यामुळे आम्हाला एवढं सोयीचं पडेल की आम्ही इथून पुन्हा त्या बाजारात जाणार, म्हणजे आमच्या 2 तास तिथे जाणार, घरातलं सगळं आणून जाणार, पुन्हा तिथून जो काही पिशव्या असतील त्या घेऊन येताना आम्हाला चालत येणं तर शक्य नसतं, पुन्हा ते रिक्षा घेऊन येणार, त्याचे 60-70 रुपये घेतात. तो पैसा आमचा इथे कुठेतरी आम्हाला त्यात अजून 2 भाज्या घेता येईल असंही आमचं त्यात होतं. काही आमच्या ज्येष्ठ महिला त्या महिलांना तिथून जो जवळ पडतो त्या बाजारात येतात, कारण त्या महिला एवढ्या लांब जाऊ शकत नाही. मग त्या आम्हाला आजूबाजूच्या महिलांना सांगतात की जा माझी भाजी घेऊन ये, पण त्या स्वतः घेतात आपल्याला जी भाजी हवी त्या आपण आणू शकतात. इव्हन आम्ही पुरुषांना जरी सांगितलं की जावा त्या बाजारातून भाजी घेऊन येवा तर ते काय जेवढा घेऊन येतात तेवढा घेऊन येतो. आम्ही गेलो तर आमच्या काय हव्या, त्या किती पैशात हव्या, 50 रुपये दिले तर 50-100 रुपये जेवढी येतात तेवढेच ते आणतात. त्याच्यात आणखी 4 जास्त भाज्या आम्ही घेतो. तो महिलांचं काय आपलंच पॉईंट. त्याच्यासाठी आम्ही तिकडे जाणं जास्त महत्त्वाचं. म्हणून आमची अशी मागणी आहे की आमचा तो बाजार त्या ठिकाणीच हो. जर तुमचा त्याच्यात काही आता आमचा घर तर अगदी जवळ लागूनच आहे, आमचा त्याबद्दल काही त्रास नाही. आम्ही एवढी वर्ष होतो की त्या ठिकाणी ट्रॅफिकही काही होत नाही एवढा. कधी ॲम्ब्युलन्स येईल तरी ते 1-2 मिनिटात थांबतात, लगेच पुन्हा आपल्या मार्गे मार्गस्थ होतात. त्याच्यामुळे अशी काही वाहतुकीची कोंडी आम्ही कधी बघितली नाही की कधी त्या ठिकाणी अपघात सुद्धा एवढ्या वर्षात झालेलं नाही. त्याच्यामुळे तो बाजार त्याच ठिकाणी राहावं एवढीच आमची सर्वांची इच्छा. तर या आठवडा बाजाराचा सगळ्यात जास्त त्रास जर कुणाला होतो तर मला होतोय. कारणच आहे की ज्या ठिकाणी बाजार सुरू होतो नाक्यावरून त्याच्या समोरच माझं गेट आहे धंद्याचं दुकानाचं, तर त्याच्या समोरच लोक पार्किंग करतात, म्हणजे गाड्या हात गाड्या होतात, आणखी केळेवाले बसतात, शूवाले बसतात. त्यामुळे जर बाहेरून एखादा ट्रक आला मालाचा तर तो आतमध्ये येऊ शकत नाही गेट बंद केल्यामुळे, किंवा आतला माल बाहेर जाऊ शकत नाही. तर मी लोकांसाठी ते काय केलं, आता सोमवार बंदच केलं. सोमवार तुम्ही गेट उघडत नाही, त्यामुळे ऑटोमॅटिक ते मग संध्याकाळी जरा म्युन्सिपाल्टीची गाडी येते बाजार आटोपल्यावर 3 वाजल्यानंतर, तर व्यवस्थित साफ करत नाही. ते काय करतात, जेवढी पोचके बनवलेली असतात त्यांनी जमा करून तेवढं घेऊन जातात, बाकीचं जातात. मग तो उठून तिकडे आग्र्यात जातो, आग्र्यात जाऊन तो पुसतो परत. त्यासाठी संध्याकाळी पुन्हा व्यवस्थित साफ करत होता. आणि बाकी दुसरं सेंटरपासून तर 25 मीटर आतमध्ये एक विजय निघाला होतो, रात्री सुद्धा 4 मीटिंग झालं की त्याच्या सेंटरपासून एक 50 फूट ही जो मोरी आहे त्याच्या पलीकडे आपण बाजार भरलो. म्हणजे काय कोपरा आहे ना, तो ट्रॅफिकमध्ये हे होणार त्रास होणार नाही लोकांना.
पुढे होते 50 फूट पुढे. माझी विनंती आहे आणि आपल्या जे मार्केटचं रूप आहे ना ते भव्य स्वरूपाचं रूप करूया, जेणेकरून सगळ्यांचा फायदा होईल, नगरपालिकेचा फायदा होईल, नगरपालिकेला इन्कम होईल आणि आपल्या लोकांनाही भरपूर प्रमाणात पैसा मिळेल असं मला वाटतं. कारण ॲक्शनचं व्यापक स्वरूप करायचं असेल तर ते करायला आम्ही सर्व नगरसेवक नगराध्यक्ष मंडळी सक्षम आहोत आणि यापुढेही आम्ही त्याचा विस्तार करतच राहणार आहोत आणि या प्रकारे विकासही होणार आहे. त्यामुळे कुणीही चिंता करू नका, बाजारपेठी वाढत जाणार आहे. अशा स्वरूपाचं मी इथे आपल्याला एक ग्वाही देते नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्षांना विनंती. इकडचे कुठचे नवीन व्यापारी येतात ते तिकडे बसू दे, कारण तिकडे जे बसतात ते ना तिकडेच बसू दे अशी एवढीच माझी विनंती आहे. पण सोमवार बाजार हा तिथे भरला पाहिजे. आज आपण या ठिकाणी मला निवेदन देण्यासाठी आला तर आपले ॲडव्होकेट सामंत आणि आपले मुद्दे काय मुद्दे मांडले बाजारपेठ ठीक आहे. आम्ही तुमचं निवेदन देतो. आपण दोन्ही गोष्टीवर सोल्युशन काढायला पाहिजे. व्यापाऱ्यांनी पण त्या दिवशी मला निवेदन दिलेलं आहे. त्याच्या आधी पण मला ते म्हणतात की गेले 6 वर्ष तिथे बाजार करतो. मी त्याच्यावर आम्ही प्रशासनाने आपण बसूया. मी म्हणत नाही, आपण सर्व बसून त्याच्यावर बरेचसे मुद्दे आपल्या ॲडव्होकेटनी सामंत साहेबांनी मांडले. बरोबर ते योग्य असतील किंवा काय ते आपण सर्व बसून आम्ही त्याच्यावर सर्व आमची विचार करू. आम्ही प्रशासन आणि आम्ही विचार करू. आणि एक मुद्दा असा आहे की आपण कोण बाहेरची माणसं आहोत का? नाही, आपण सगळे एकच, आपण मालवणवासी आहोत. ती पण आपली बाजारपेठ पण आपलीच आहे, तुम्ही पण सगळे आपलेच आहात. त्याच्यामुळे आपण एक बसून ठोस निर्णय काय तो घेऊ आणि कोणावरही अन्याय मिळणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. बाकी आम्ही आता आपण तो काय आपण निवेदन देत आहे, निवेदन आमच्याकडे द्या, आम्ही त्याच्यावर सोल्युशन काढू. सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा. 99 55 66 36 55 आणि 96 19 58 12 34. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य संदीप गावडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. संदीप गावडे यांचे राजकीय गुरु भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या केसरी येथील केसार ग्लोबल ॲक्वेरियममध्ये केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसंच भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या संपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. तळवडे, कोलगाव, आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघात शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. तसंच विविध सामाजिक उपक्रम या निमित्ताने राबवण्यात आले. यावेळी राजकारणात पदापेक्षा पक्षनिष्ठा, विकासापेक्षा जनतेचा विश्वास आणि संघर्षातून घडलेलं नेतृत्व अधिक महत्त्वाचं असतं. हीच ओळख संदीप गावडे यांची असून भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान आणि जनतेच्या मनातील नेतृत्व आहेत. ते भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे विश्वासू सहकारी आहेत. त्यांच्या कार्याचा प्रत्येक भाजप कार्यकर्त्याला सार्थ अभिमान आहे, असे उद्गार भाजपा युवा नेते विशाल परब यांनी काढले. सावंतवाडी येथील भाजपा संपर्क कार्यालयात संदीप गावडे यांचा वाढदिवस उत्साहपूर्ण आणि जल्लोषमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी युवा नेते विशाल परब, भाजप नेते विनोद राऊळ, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, उपसभापती गौरव मुळीक, जिप सदस्य मायकल डिसोजा, नितीन राऊळ, पप्पू परब, प्रथमेश सावंत, विनेश तावडे, रंगनाथ गवत, सचिन शेट्टी, प्रवीण पंडित, राजू बेग, जितेन नाईक, शिरीष नाईक, धीरेंद्र म्हापसेकर, निलेश कुडव, संतोष बिले, समीर गुडाळकर, विजय रेडकर, पुंडलिक कदम आदींसह मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी, विविध आघाड्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. गोवा आणि महाराष्ट्राला जोडणारा आरोंदा किरणपाणी पूल होऊन सुमारे 25 वर्षे उलटली तरी अद्याप या पुलावरून एसटी वाहतूक सुरू झाली नाही. वारंवार याबाबत मागणी करूनही याची दखल घेतली गेली नसल्याची खंत व्यक्त करत एसटी वाहतूक सुरू करण्याची मागणी ज्येष्ठ पत्रकार अनिल पंडित यांनी केली आहे. पाहूयात.
गोवा व महाराष्ट्र यांना जोडणारा आरोंदा किरणा पाणी पूल होऊन सुमारे 22 ते 25 वर्ष उलटून गेली, परंतु या पुलावरून अद्यापपर्यंत एस टी वाहतूक सुरू नाही. अन्य प्रकारचे सर्व अवजड वाहने या पुलावरून जातात. दररोज साधारण 1000 ते 1500 वाहनं या पुलावरून जातात. नोकरी धंद्यानिमित्त या आरोंदा, तळवणे, किनारे, गोदवे तसेच शिरोडा, वेंगुर्ला इत्यादी भागातील अनेक मुलं या पुलावरून ये जा करत असतात. शिवाय अन्य वाहतूकही चालू असते. खरे पाहता या पुलावरून एस टी वाहतूक सुरू होणे अत्यावश्यक आहे, कारण हा पूल 2 राज्यांना जोडणारा आहे. शिवाय सातारा येथील पूल आता कमकुवत होत चालला आहे. त्या पुलावरून होणारे सुद्धा काही वाहतूक या मार्गाने वळविणे आवश्यक आहे, कारण या भागातनं केरी, पाली, हरमल, मांजरे, शिवोली इत्यादी गोव्यातल्या भागात जाणार आहे, सोयीस्कर आहे. शिवाय आरोंद्यावरून साधारण 40 किलोमीटर अंतरावर पणजी गोव्याची राजधानी आहे, त्या भागात सुद्धा या मार्गातनं अनेक लोक नोकरी धंद्यासाठी जातात. दररोज साधारण या मार्गावरून 1500 ते 2000 वाहनं ये जा करत असतात. सकाळी कामाला जाणाऱ्या वाहनांची गर्दी असते, तर संध्याकाळी कामावरून परतणाऱ्या अनेक मुलं या भागातनं येत असतात. यासाठी या पुलावरून एस टी वाहतूक सुरू होणं अत्यावश्यक आहे. या पुलावरून कदंबा वाहतूक चालू आहे, परंतु एस टी वाहतूक मात्र नाही. ही आश्चर्याची गोष्ट आहे. खरं म्हणजे 2 राज्यांना जोडण्यासाठी हा पूल बांधकाम मंत्री छगन भुजबळ असताना त्यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे आणि अद्यापपर्यंत या पुलावर वाहतूक नाही, एस टी वाहतूक नाही. ही दुर्दैवी घटना आहे असं म्हटलं तरी गैर होणार नाही. अनेक वेळा या पुलावरून एस टी वाहतूक व्हावी यासाठी लोकांनी मागणी केलेली आहे. ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार केलेला आहे. प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोखूळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोखूळ मलाई पनीर. केर येथील प्रस्तावित एमसँड कृत्रिम वाळू प्रकल्पाविरोधात ग्रामस्थांनी आज मोठ्या संख्येने एकत्र येत तीव्र विरोध दर्शवला. प्रकल्पाच्या स्थळ पाहणीसाठी महसूल विभागाचे अधिकारी दाखल होताच ग्रामस्थांनी शांततापूर्ण पद्धतीनं आपली भूमिका स्पष्ट केली. ग्रामस्थांचा तीव्र विरोध लक्षात घेऊन मंडळ अधिकारी कांचन गवस व तलाठी कल्पना घुले यांनी ग्रामस्थांचा विरोध असल्याचा पंचनामा करून प्रस्तावित स्थळाची पाहणी रद्द केली. स्थळ पाहणी रद्द झाल्यानंतर याच दिवशी केर भेकुर्ली ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली. ग्रामसभेत प्रस्तावित एमसँड प्रकल्पामुळे पर्यावरण, जलस्रोत, जलसंपदा तसंच गावाच्या भविष्यातील विकासावर होणाऱ्या संभाव्य परिणामांबाबत सविस्तर चर्चा झाली. चर्चेनंतर केर गावात एमसँड प्रकल्प नको असा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. हा ठराव प्रेमानंद देसाई यांनी मांडला असून त्यास तेजस देसाई यांनी अनुमोदन दिलं. उपस्थित ग्रामस्थांनी ठरावाला एकमुखी पाठिंबा देत गावच्या पर्यावरण आणि नैसर्गिक संपत्तीच्या रक्षणासाठी एकजूट कायम ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. ग्रामसभेत माजी सरपंच प्रेमानंद देसाई, तुषार देसाई, संजय सावंत, बाबू गवस, पर्यावरण प्रेमी कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे तसंच ॲडव्होकेट सोनू गवस यांनी एमसँड प्रकल्पामुळे पर्यावरण, पाणी, शेती, जैवविविधता आणि ग्रामविकासावर होणाऱ्या संभाव्य परिणामांची माहिती ग्रामस्थांना दिली. तसंच भविष्यात हा प्रकल्प रद्द करण्यासाठी कायदेशीर आणि लोकशाही मार्गाने लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी स्पष्टपणे सांगितलं की गावच्या विकासासाठी पर्यावरणपूरक प्रकल्पांना त्यांचा पाठिंबा राहील. मात्र जंगल, नदी आणि नैसर्गिक संसाधनांना धोका निर्माण करणारा कोणताही प्रकल्प स्वीकारला जाणार नाही. या आंदोलनात केर भेकुर्ली ग्रामस्थांनी उल्लेखनीय एकजूट दाखवली. ग्रामसभेत सरपंच रुक्मिणी नाईक, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसंच महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांच्या एकमुखी भूमिकेमुळे एमसँड प्रकल्पाविरोधातील लढ्याला अधिक बळ मिळाल्याचं यावेळी व्यक्त करण्यात आलं. नाशिक शहरात खड्ड्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला असतानाच रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यानं एक बळी घेतला आहे. अंबडगाव औद्योगिक परिसरातील एक्सलो पॉईंटजवळ अंबडगावच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर मंगळवारी दुपारी
दीड वाजेच्या सुमारास खड्डा चुकवण्याच्या नादात एका ट्रक चालकानं नियंत्रण सुटलं आणि ट्रकनं दुचाकीला धडक दिली. या अपघातात निलेश कोतकर या 40 वर्षीय दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आनंदनगर कामतवाडा परिसरात राहणारे आणि एका खासगी कंपनीतील कर्मचारी असलेले 40 वर्षीय दुचाकी चालक निलेश कोतकर यांच्या दुचाकीला ट्रकनं धडक दिली होती. या अपघातात कोतकर हे गंभीर जखमी झाले होते. या अपघातात त्यांच्या छाती, हात आणि चेहऱ्याला गंभीर जखम झाली होती. घटनेची माहिती मिळताच कंपनीतील सहकारी आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं कोतकर यांना खासगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र तिथं उपचारादरम्यान मंगळवारी सायंकाळी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते सेलिब्रेट द मान्सून विथ एक्साइटिंग सुझुकी ऑफर्स. या पावसाळ्यात तुमची आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर घरी घेऊन या आणि मिळवा दणदणीत ऑफर्स. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. मोबाईल नंबर 942398 9781 942398 9783 आणि 860558 6376. एसटी प्रवासात सरकारच्या विविध सवलतींचा लाभ घेण्यासाठी NCMC स्मार्ट कार्ड अनिवार्य करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याच्या अंमलबजावणीची मुदत 1 ऑगस्टवरून 1 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे हे कार्ड मिळवण्यासाठी महिला, ज्येष्ठ नागरिकांना आता अधिक वेळ मिळणार आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, महिला आणि अन्य सवलतधारकांना अद्याप NCMC कार्ड प्राप्त झालं नसल्यानं त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला, असं परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं. सद्यस्थितीत हे कार्ड काढण्यासाठी मुंबईसह राज्यात मोठ्या प्रमाणात अधिकृत केंद्राबाहेर रांगा लागल्या आहेत. प्रवाशांकडून केंद्राची संख्या वाढवण्याच्या मागणीकडे महामंडळाचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांच्या अडचणीत अधिक वाढ झाली आहे. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. रत्नागिरी शहरात कालपासून स्विगी आणि झोमॅटोच्या ऑर्डरचं वितरण करणाऱ्या डिलिव्हरी बॉयजनी कंपन्यांच्या जाचगटी आणि धोरणांविरोधात कामबंद आंदोलन पुकारलं होतं. युवासेनेचे रत्नागिरी जिल्हा पदाधिकारी प्रसाद सावंत यांनी स्विगी आणि KFCच्या व्यवस्थापकांना धारेवर धरलं. युवासेनेच्या आक्रमकतेनंतर दोन्ही कंपन्यांच्या प्रशासनानं नरमाईची भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. रत्नागिरी शहरातील KFC रेस्टॉरंटमधील दुरवस्था हे मुख्य कामबंद आंदोलनाचं प्रमुख कारण होतं. रेस्टॉरंटच्या मुख्य प्रवेशद्वारापासून ते डिलिव्हरी पिकअप काउंटरपर्यंतच्या मजल्यावर तब्बल 3 माणसे एकाच वेळी पडतील एवढे मोठे आणि भयानक खड्डे पडले होते. या जीवघेण्या खड्ड्यांमुळे अनेक डिलिव्हरी बॉयज ऑर्डर पिकअप करताना पडून गंभीर जखमी झाले होते. वारंवार सांगूनही याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं कर्मचाऱ्यांचा संयम सुटला आणि त्यांनी आंदोलनात शस्त्र उपसलं. दुसरीकडे स्विगी कंपनीच्या स्थानिक प्रबंधकानं कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या सुट्ट्यांवर गदा आणणारा एक जाचक आदेश काढला होता. आजारपण किंवा कोणती तातडीची आणीबाणीची परिस्थिती उद्भवली तरी कर्मचाऱ्यांनी सुट्टी घेऊ नये अशी सक्ती केली जात होती. जर कोणी सुट्टी घेतली तर त्याच्या जागी नवीन भरती केली जाईल अशी थेट धमकी व्यवस्थापनाकडून दिली जात असल्याची माहिती मिळते. सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री AC चेकअप. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा. 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34. राजापूर तालुक्यातील नाटे येथील बंद घर फोडून दागिने आणि रोख रक्कम चोरून नेणाऱ्या दोघांच्या मुसक्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं आवळल्या आहेत. पाहूयात. नाटे इथं भाड्याने राहणारे रोशन बच्छाव हे बाहेरगावी गेले असताना बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी दागिने आणि रोख रक्कम असा 2,91,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक BB महामुनी यांनी नाटे पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं 2 आरोपींना कोल्हापूर हातकणंगले येथून ताब्यात घेतलं. विकास पवार वय 23 राहणार सांगली आणि संपत पवार वय 20 राहणार सांगली अशीच आरोपींची नावं आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक नितीन ढेरे, उपनिरीक्षक संदीप ओगले, हवालदार योगेश नार्वेकर, विजय आंबेकर, दीपराज पाटील आणि अतुल कांबळे यांनी केली आहे.
प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोखोड मलाई पनीर. नमस्कार. महाराष्ट्र सरकारने एक ऐतिहासिक निर्णय राज्याच्या मच्छीमारांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून घेतलेला आहे. तो म्हणजे आपण मासेमारीच्या बंदीचा कालावधी हा 15 ऑगस्टपर्यंत केला. हल्लीच झालेल्या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने मत्स्य खात्या मंत्रालयाने ह्याबाबत मी स्वतः त्याचं निवेदन केलं. हेतू एवढाच होता की राज्याचं मत्स्य उत्पादन वाढावं, जी वर्षानुवर्ष असंख्य मच्छीमार बांधवांची मागणी होती. आता त्याच्यात एक तांत्रिक माहिती देण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे की ही बंदी कालावधी 15 ऑगस्टची ही महाराष्ट्रापुरती आहे. पण केंद्र सरकारच्या नियमानुसार 1 ऑगस्टपासून मासेमारी सुरू होते आणि आपल्या सर्वजणांना माहिती आहे 12 नॉटिकल माईल्सपर्यंत राज्याची हद्द असते. 12 नॉटिकल माईल्सच्या बाहेर ही केंद्र सरकारची हद्द सुरू होते. आणि म्हणून 1 ऑगस्टपासून जे काही बोटी जे कोण मच्छीमार 12 नॉटिकल माईल्सच्या बाहेर जाऊन म्हणजे केंद्राच्या हद्दीत जाऊन मच्छीमारी करू इच्छितात त्यांना कुठल्याही पद्धतीची अडचण होणार नाही. कोणीही थांबवण्याच्या दृष्टिकोनातून भूमिका घेणार नाही. पण केंद्राची हद्द जाईपर्यंत राज्याच्या हद्दीमध्ये कोणीही अनधिकृत मच्छीमारी अगर करेल तर राज्याचं मत्स्य मंत्रालय त्यांच्यावर कडकची कडक कारवाई करण्याच्या भूमिकेमध्ये आम्ही सगळेजण आहोत. कोणीही आमच्या मच्छीमारांच्या हक्काचे मासेमारीच्या साठ्यावर अनधिकृत पद्धतीने मासेमारी करून अगर त्याच्यावर नजर ठेवत असेल तर आम्ही कोणालाच सोडणार नाही. परत एकदा आपल्याला सांगतो की केंद्राच्या हद्दीपर्यंत जाण्यासाठी कुठलीही अडचण नाही. केंद्राच्या हद्दीमध्ये 1 ऑगस्टपासून मासेमारी सुरू होणार आहे. राज्याची हद्द किंवा राज्याच्या हद्दीमध्ये 15 ऑगस्टच्या नंतर मासेमारी आपण करण्याची सुरुवात करत आहोत. ह्या बाबतीत सगळ्या जणांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. त्यापासून पुरातत्व विभागावरती कडक शब्दात टीका केली आहे. खासदार नारायण राणे यांना विषय सांगितला आहे. पुरातत्व विभाग संरक्षण डागडुजीसाठी किती निधी देतं याचं निकष ठरले नाहीत. आम्हाला निधी वाढून पाहिजे. 4 कोटी 2 कोटी नेते होणार नाही. तो निधीसुद्धा 2 वर्षांनी येणार. किमान 25 कोटी रुपये या किल्ल्यांना विभागानं द्यावेत असं मत निलेश राणे यांनी व्यक्त केलं आहे. साहेब, सिंधुदुर्ग किल्ल्याच्या दुसऱ्या बुरुजाच्या पायथ्याशी जरा ढासळलेलं होतं, तिथे भगदाड पडलं होतं आणि पुरातत्व विभागाकडून तिथे पाहणी केली आहे. फक्त या संदर्भात जो आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आहे, सातत्याने मी खासदार असतानापासून मी त्यांच्यावर कडक शब्दामध्ये त्यांच्यावर टीका केलेली आहे. तुम्ही कशासाठी ते आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट सांभाळता? तुमच्याकडे स्टाफ आहे का? ती निधी आहे का? हा सगळा विषय असतो. मी सन्माननीय खासदार साहेबांना हा विषय सांगितला. त्यांच्या कानावर घातलेलं ते अधिवेशनात आहेत. मी बोललो, साहेब, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आपल्या किल्ल्यांना किती देतं? संरक्षणासाठी किती देतं? डागडुजीसाठी किती देतं? सुशोभीकरणासाठी किती देतं? हे काही निकषच ठरलेले नाही आहेत.
मग तुम्ही कसं सांभाळणार आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट? हा माझा नेहमी तक्रारीचा, मी खासदार असताना हा विषय काढला सभागृहामध्ये, सातत्याने आमच्या तक्रारी सुरू आहेत. आम्हाला तो निधी वाढून पाहिजे. 4 कोटी 2 कोटी 2.5 कोटीने होणार नाही, ते पण 2 वर्षातून एकदा कधीतरी पैसे येतात. आम्ही सांगितलंय किमान 25 कोटी रुपये आमच्या ह्या सगळ्या किल्ल्यांना आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने द्यावे, म्हणजे हे सगळे विषय आमचे सुटतात आणि त्याचा पाठपुरावा सन्मान्य खासदार साहेब करतायत. साहेब, राज्यात अमराठी रिक्षा आणि टॅक्सी चालकांना मराठी यावं म्हणून सरकारनं सक्ती केली आणि 15 ऑगस्ट पर्यंतचा कालावधी दिलेला आहे. आणि शेवट असं म्हणतात की अमराठी आणि मराठी रिक्षा टॅक्सी चालक अजून त्यांना प्रशिक्षण द्यायचं चाललं होतं, पण अजून त्या प्रतीक्षेतच आहेत ते प्रशिक्षण. नाही म्हणजे तुमचा प्रश्न काय? प्रशिक्षण त्यांना शेवटचे 15 दिवस सांगितले, आता उरले ते 15 तारीखपर्यंत, पण ते अजून प्रशिक्षण त्यांना देण्यात आलं नाहीये मराठी बोलण्यासंदर्भात. देण्यात आलं नाही की त्यांनी घेतलं नाही हा पण प्रश्न असतो. दोन्ही गोष्टी तपासून घ्या. मराठी अनिवार्य आहे, आलंच पाहिजे, त्याच्यामध्ये कोणालाही सुटका नाही. प्रशिक्षण देऊन सुद्धा जर काही लोक घेत नसतील, तिथे पोचत नसतील, तर त्यांना काय आम्ही कॉलरला धरून तर आणू शकत नाही. त्यांना ते आलं पाहिजे. महाराष्ट्र आहे, मराठी बोलली पाहिजे, हे त्यांना तेवढं कळलं की ते बरोबर प्रशिक्षण घेणार. साहेब, शिंदे साहेब ऑपरेशन टायगरवर बोललेत, आम्ही कोणाचे पक्ष फोडत नाहीत, आमच्याकडे आमदार आणि खासदार येत असतात. एकंदरीत ठाकरे गटाने आत्मचिंतन करावं की ते आमच्याकडे काय येतात, आम्ही हिंदुत्व कधी सोडलेलं नाही. बरोबर आहे. उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं, बाळासाहेबांचे विचार सोडले आणि आज लोकांना वाटतंय की इकडे हिंदुत्वाचे विचार आहेत, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत आणि शिंदे साहेब 24 तास मैदानात आहेत. असं कधी होत नाही की सामान्यातला सामान्य माणूस सेल्फी घेऊ शकतो साहेबांबरोबर. ते स्वतः जाऊन तळागाळामध्ये जाऊन पाहणी करतात. कधी कुठे वादळ आलं, कुठे काय संकट आलं, ते स्वतः जातात. म्हणून आमच्याकडे अहो ते कशाला, नुसती नजर जरी जाईल ना शिंदे साहेबांची, लोक आमच्याकडे येत आहेत. म्हणून शिंदे साहेब जे बोलले ते बरोबरच आहे. आत्मपरीक्षण आता उद्धव साहेबांनी केलं पाहिजे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.